आदिनाथ गुरु सकळ सिद्ध आदिनाथ गुरु सकळ आदिनाथ गुरु सकळ सिद्ध आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाची मच्छिंद्राने बोध गोरक्षाची मच्छिंद्राने बोध गोरक्षाची आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसाद दातार गहिनी प्रसाद निवृत्ती गहिनी प्रसाद निवृत्ती दातार आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत निवृत्ती दातार हा माऊलींनी भंडार हा उघडा केलेला आहे. पूर्वी एकच गुरु एकच शिष्य म्हणून निवृत्तीला सांगितलंय दादांना हो हो की हा मार्ग कुठपर्यंत चालणार भक्तांना मार्ग मिळणार का नाही यांना हुशार करणं आपलं काम आहे. यांना ज्ञान देणं आपलं हे कर्तव्य आहे. हे अज्ञान आहेत हो यांना ज्ञान द्यायचं आपल्याला काम आहे. त्याच्याकरता आपण जन्माला आलो आहोत. भक्तीला लावणं हा ह्या जन्माला आपल्याला घातले तर ही भक्ती ह्या भक्तांना देणं हे आपलं हो. कर्तव्य आहे. काय जन्म येऊन करायचं आपल्याला काय करायचं त्याचं स्मरण करायचं आणि त्याचं स्मरण करायला लावायचे. ती परमात्मा तुम्ही ओळखा. अलीकडं स्मरणाशिवाय काहीच नाहीये. त्याच्याशिवाय कोण नाही. नाहीत चालवणारा कोण आहे. तोच आहे. जगाचा मालक आपलं काही नाही. निवृत्ती दातार ज्ञानदेवा तो जाविल निवृत्ती दातार ज्ञानदेवा तो जाविल आदिनाथ आदिनाथ गुरु सकळ